I will start lecture in 2 minutes. हा यशराज, मला वाटतं झेडचे मी आन्सर्स पण टाकलेत. झेड आणि यांचे कॉम्प्लेक्सचे आत्ता टाकणार आहे, कारण कॉम्प्लेक्सचे एमसीक्यूज फारच कमी आहेत. तुम्हाला फक्त थिअरी लक्षात ठेवायला लागणार आहे. ओके, झेडचे आन्सर्स मला वाटतं मी ऑलरेडी दिलेत, नाही तर परत पोस्ट करतो, कारण मी सगळे लेक्चर्स मध्ये सॉल्व्ह केलेली सम्स आहेत ऍज इट इज. ओके, चलो. सो विल स्टार्ट द पार्ट लेफ्ट विच इज प्रोबॅबिलिटी डिस्ट्रीब्युशन. मला वाटतं एकच टाईप आता शिल्लक आहे प्रोबॅबिलिटी मधला, एकच टाईप शिल्लक आहे, अँड दॅट इज पॉयसन्स डिस्ट्रीब्युशन. अँड दॅट इज पॉयसन्स डिस्ट्रीब्युशन. Type number 4, sorry, type number 3. Type 3 is Poisson's distribution. Poisson's distribution. And formula is P of R is equal to e raised to minus z, z raised to R upon R factorial, where z is equal to np. तुम्हाला आता n म्हणजे काय, p म्हणजे काय, q म्हणजे काय, r म्हणजे काय सगळं माहिती आहे, कारण हे कालच डिस्कस केलंय आपण. n म्हणजे नंबर ऑफ ट्रायल्स. येस, परत पाठवतो मी. येस, n म्हणजे नंबर ऑफ ट्रायल्स, z म्हणजे मीन, बरोबर ना. z म्हणजे मीन तुम्हाला माहिती आहे, कालच आपण बघितलंय. z म्हणजे मीन, p म्हणजे प्रोबॅबिलिटी ऑफ सक्सेस, r म्हणजे नंबर ऑफ सक्सेसेस इन n ट्रायल्स, असं सगळं आहे. ओके, येस. सो मीनचा फॉर्म्युला हा आहे. पहा, आता एक एक क्वेश्चन करत जाऊ. तुमच्याकडे क्वेश्चन बँक आहे. पहिला क्वेश्चन बघा काय, इफ झेड इज इक्वल टू एनपी देन व्हॉट इज पी ऑफ आर फॉर्म्युला. बघा कुठला ऑप्शन करेक्ट आहे. इफ झेड इज इक्वल टू एनपी देन पी ऑफ आर फॉर्म्युला कुठला आहे बघा, ई रेस टू मायनस झेड, झेड रेस टू आर अपॉन आर फॅक्टोरियल. सी ऑप्शन आहे बघा पहिल्याचा ऑप्शन सी आहे. सो क्वेश्चन 1 इज हॅव्हिंग आन्सर सी. क्वेश्चन 1 इज हॅव्हिंग आन्सर सी. चलो पुढे जाऊया आपण. आता लक्ष द्यायचं फक्त सगळ्यांनी. विल डू एव्हरी क्वेश्चन, एक एक क्वेश्चन करत जाऊ. आता क्वेश्चन 2 बघा काय. क्वेश्चन 2 इज इन पॉयसन्स प्रोबॅबिलिटी डिस्ट्रीब्युशन n is equal to 100, p is equal to 0.01, then question is what is p of r is equal to 0. r ची व्हॅल्यू त्यांनी दिली 0. ओके, r ची व्हॅल्यू माहितीये, z काढायचा आहे. कसा काढायचा, z चा फॉर्म्युला आपल्याकडे आहे, z इज इक्वल टू व्हॉट, np. z इज इक्वल टू np. n किती आहे 100 इंटू p किती आहे 0.01, म्हणजेच किती आला बघा 1, बरोबर ना.
करेक्ट. मी आता झेड ची व्हॅल्यू टाकतो. फॉर्म्युला आहे ई रेस टू मायनस झेड झेड रेस टू आर अपॉन आर फॅक्टोरियल, म्हणजेच ई रेस टू मायनस झेड वन झेड इज वन रेस टू आर झिरो अपॉन झिरो फॅक्टोरियल, बरोबर ना. म्हणजेच एनिथिंग रेस टू झिरो वन झिरो फॅक्टोरियल वन, म्हणजे आलं आन्सर वन अपॉन ई. बघा कुठला ऑप्शन आहे, वन अपॉन ई म्हणजे ए ऑप्शन आहे क्वेश्चन 2 चा. ओके, चलो नेक्स्ट. समजतंय ना. मी फक्त एन दिलाय पी दिलाय त्यावरून झेड काढला, तो या फॉर्म्युलामध्ये टाकला झेड आणि आर, कारण हे विचारलंय तुम्हाला. येस, पुढे बघा क्वेश्चन नंबर 3. क्वेश्चन 3 मध्ये काय दिलंय, एन इज इक्वल टू 100, पी इज इक्वल टू 0.02, करेक्ट. आणि क्वेश्चन विचारलाय पी ऑफ आर इज इक्वल टू 1. सेम प्रोसेस, आधी झेड काढून घेऊया. झेड इज एन पी, एन इज 100, पी इज 0.02, म्हणजे येणार आहे 2. फॉर्म्युला आहे ई रेस टू मायनस झेड झेड रेस टू आर अपॉन आर फॅक्टोरियल. सो ई रेस टू मायनस झेड किती आहे, 2, झेड इज 2, आर इज 1 अपॉन 1 फॅक्टोरियल. सो व्हॉट इज द आन्सर, आन्सर इज 2 अपॉन ई स्क्वेअर, म्हणजे 2 अपॉन ई स्क्वेअर आहे का ऑप्शन आहे बी इज द करेक्ट चॉईस. या सगळ्यांना कळलं का, क्वेश्चन नंबर 2, 3 कळलं का सगळ्यांना, सगळ्यांना क्वेश्चन 2, 3 कळलं का. बघा येस, पटकन लिहून घ्या, म्हणजे मग मी 4 पासून पुढे जाणार आहे. लिहून घ्या. झालंय सगळ्यांचं क्वेश्चन 2 आणि 3.
चलो क्वेश्चन नंबर पुढचा घेऊ आपण आता. क्वेश्चन नंबर 4 बघा. क्वेश्चन 4 काय, टॅब्युलेटेड डेटा दिलाय एक्स आणि एफ 0 1 2 3 आणि 1 4 15 आणि 24 आणि क्वेश्चन विचारलाय पी ऑफ आर. पी ऑफ आर असा क्वेश्चन विचारलाय. फॉर्म्युला असतो ई रेस टू मायनस झेड झेड रेस टू आर अपॉन आर फॅक्टोरियल. झेड लागेल. झेड म्हणजे मीन आहे आणि तुम्हाला आठवत असेल तर मीनचा फॉर्म्युला हा सुद्धा आहे समेशन एफ एक्स अपॉन समेशन एफ. हा सुद्धा मीनचा फॉर्म्युला आहे, बरोबर ना. म्हणजे मला यात समेशन एफ एक्स व्हॅल्यू टाकता येईल कशी काय, 0 इंटू 1 0 प्लस 1 इंटू 4 4 कारण एफ इंटू एक्स आहे. 15 2 आर 30 अँड 24 इंटू 3 72 करेक्ट अपॉन समेशन ऑफ फ्रिक्वेन्सी म्हणजे 1 प्लस 4 प्लस 15 प्लस 24 करेक्ट. ही सम बघूया किती येते आता. 70 प्लस 30 100 104 106 करेक्ट 106 येते ना. अँड नाउ दिस इज 20 प्लस 10 30 35 40 44 करेक्ट. सो दिस इज युअर व्हॅल्यू करेक्ट. आता 106 अपॉन 44 ही काहीतरी डेसिमल मध्ये व्हॅल्यू यायला पाहिजे ना. हा क्वेश्चन नंबर 5 आहे. मी हा क्वेश्चन 4 ची 5 लिहितो इथे कारण हा 5 करतोय मी. एक्स एफ 1 2 3 1 4 15 24. आता ही 106 अपॉन 44 कॅल्सीवर व्हॅल्यू काढून बघायची. कॅल्सीवर काढून बघा व्हॅल्यू, सांगा पटकन मला किती येते. कॅल्सीवर काढून बघा आणि सांगा मला किती येते. 106 अपॉन 44 2.409. So it's 2.409. So e raised to minus 2.409 2.409 raised to r upon r factorial and that's the answer. आता हे कुठला ऑप्शन आहे तर हा आहे डी ऑप्शन. हा आहे डी ऑप्शन. क्वेश्चन नंबर 4 सेमच आहे बघा. क्वेश्चन नंबर 4 असाच आहे. लगेच हा करून टाका क्वेश्चन 5. क्वेश्चन 5 सारखाच क्वेश्चन 4 आहे. तुम्हाला क्वेश्चन 4 लगेच जमून जाईल. क्वेश्चन 5 सारखाच क्वेश्चन 4 आहे. करून टाका पटकन. झालं की सांगा.
येस झालंय. ओके, क्वेश्चन 4 असाच आहे बघा. चलो पुढचे क्वेश्चन बघू आता, लक्ष द्या सगळ्यांनी. क्वेश्चन नंबर 6 पहा. क्वेश्चन 6 काय आहे? इन पॉइसन्स प्रोबॅबिलिटी डिस्ट्रीब्युशन, if P of R is equal to 1 is equal to twice P of R is equal to 2, then P of R is equal to 3 is question mark. हे दिलंय. काय करायचं तर फॉर्म्युला लिहायचा याला, e रेस टू मायनस झेड झेड रेस टू आर, आर 1 आहे, अपॉन आर फॅक्टोरियल म्हणजे 1 फॅक्टोरियल. हे 2 तसंच सेम फॉर्म्युला, e रेस टू मायनस झेड झेड रेस टू आर, आर 2 आहे, अपॉन आर फॅक्टोरियल. आता हे e रेस टू मायनस झेड कॅन्सल होईल, 2 कॅन्सल होईल, म्हणजे उरेल झेड इज इक्वल टू झेड स्क्वेअर. म्हणजे एक झेड कॅन्सल होईल आणि उरेल 1 इज इक्वल टू झेड. एक झेड मी कॅन्सल केलं, उरलं 1 इज इक्वल टू झेड. ही व्हॅल्यू झेडची मला मिळालेली याच्यामध्ये टाकायची. म्हणजे येणार पी ऑफ आर इज इक्वल टू 3 इज इक्वल टू ई रेस टू मायनस झेड झेड रेस टू आर अपॉन आर फॅक्टोरियल. सो ई रेस टू मायनस झेड आहे 1, झेड आहे 1, आर 3 अपॉन 3 फॅक्टोरियल, म्हणजे आलं 1 अपॉन 3 फॅक्टोरियल 6, 6e. अँड डू वी हॅव दिस चॉईस? येस आहे, ए इज द चॉईस. क्वेश्चन 7 बघा, तसाच आहे. क्वेश्चन 7 सेमच आहे. क्वेश्चन 7 तसाच आहे, सेम. आता क्वेश्चन 8 बघा. क्वेश्चन 8 बघा. 8 सुद्धा काय बघा, पी ऑफ R is equal to 2 is equal to 9 times P of R is equal to 4 plus 90 times P of R is equal to 6. Then mean is equal to question mark. Mean म्हणजेच काय, Z विचारलाय. तुम्हाला हे इक्वेशन दिलंय. कसं करायचंय बघा. याला वापरूया फॉर्म्युला, e रेस टू मायनस झेड झेड रेस टू आर अपॉन आर फॅक्टोरियल, कारण आर 2 आहे. 9 times e raised to minus z z raised to r upon r factorial plus 90 times e raised to minus z z raised to r upon r factorial. Correct? So we got it like this. I will cancel this e raised to minus z. बरोबर. मी काय लिहितोय बघा, z square upon 2 factorial is 2, 9 upon 4 factorial is 4 factorial is 24, z raised to 4. 90 upon 6 factorial is, I think 720. Correct na? 6 factorial is 720. 5 factorial is 120. Correct? Z raised to 6. I think we can cancel z square throughout. So it will be square here. It will be z raised to 6 na? It will be raised to 4 here. So it is 1 upon 2 is equal to z square. And this is 3 3s are 9, 3 8s are 24. Plus 9 8s are 72, z raised to 4. Multiply throughout by 8, so 8 upon 2 4, 3z square plus z raised to 4. So this is quadratic equation. Z raised to 4 plus 3z square minus 4 is equal to 0. Correct? So we got it like this. And now I'll factorize this one. So factorization of this one will be z square multiplication minus 4 and sum 3 minus 1. No, minus 4 plus 4 minus 1. So 4 into minus 1 minus 4, 4 minus 1, 3. Now z square is equal to minus 4 and 1. Negative not possible. So z square is equal to 1. Therefore z is equal to 1. That's the answer. Yeah, write this quickly. Yeah, लिख लीजिए, लिखूंगे पटकन. Question 6 and 8, 7th is your task. Then I will explain 9, 10, 11, 12, 13. That will conclude the complete lesson.
6 आणि 7 सेमच आहेत बघा. Yeah, let us move to now next, and that is question number 9. पहा 9 onwards कसे करायचे. I will just explain the process. अगदी इझी आहे, नुसतं कॅल्क्युलेटर वापरून आन्सर काढत जायचंय. दॅट्स इट, बाकी काही नाहीये. क्वेश्चन नंबर 9 बघा. सो 9 onwards तुम्हाला क्वेश्चन मध्ये काय काय लागणार आहे, तर तुम्हाला झेड लागेल मीन, आणि डायरेक्ट पी ऑफ आर चा फॉर्म्युला वापरायचा ई रेस टू मायनस झेड झेड रेस टू आर अपॉन आर फॅक्टोरियल. बरोबर ना. झेड लागेल आणि आर लागेल. आता प्रॉब्लेम वाचा. क्वेश्चन नंबर 9. नंबर ऑफ रोड ऍक्सिडेंट्स ऑन हायवे ड्युरिंग ए मंथ फॉलोज ए पॉइझन डिस्ट्रीब्युशन विथ मीन 2, म्हणजे मीन झेड 2 आहे. प्रोबॅबिलिटी दॅट इन सर्टन मंथ नंबर ऑफ ऍक्सिडेंट्स ऑन द हायवे विल बी इक्वल टू 2, म्हणजे आर 2 आहे. मीन 2 दिलाय, आर 2 दिलाय, टाका यात, म्हणजे येणार ई रेस टू मायनस 2 2 रेस टू 2 अपॉन 2 फॅक्टोरियल. जे येईल व्हॅल्यू कॅल्सीवर ते आन्सर. करेक्ट. क्वेश्चन 10 परत तेच, झेड लागेल, आर लागेल आणि फॉर्म्युला वापरायचा पी ऑफ आर. हाच फॉर्म्युला कंटिन्यू करायचा आहे. वाचा. बिटवीन 2 PM and 3 PM the average number of phone calls per minute coming into company are 2. Average म्हणजेच mean 2. Using Poisson's probability distribution, the probability that during one particular minute there will be no phone call. No phone call म्हणजे R0. टाका या फॉर्म्युला मध्ये. ई रेस टू मायनस 2 2 रेस टू 0 अपॉन 0 फॅक्टोरियल. अपॉन 0 फॅक्टोरियल. कॅल्क्युलेट दिस. करेक्ट. क्वेश्चन 11 बघा आता. On an average, number of phone calls per minute coming into company are 3. So Z is equal to 3. Now find probability that during one particular minute there will be less than 2 calls. Less than 2 calls म्हणजे R काय येणार? 0 आणि 1. म्हणजे दोन प्रकारचे आन्सर्स येतील बघा. पहिल्यांदा 0 घेऊन आणि मग 1 घेऊन. ई रेस टू मायनस झेड झेड रेस टू आर अपॉन आर फॅक्टोरियल. झेड किती आहे? 3. करेक्ट. दुसरं 1 घेऊन ई रेस टू मायनस झेड झेड रेस टू आर अपॉन आर फॅक्टोरियल. एकदा 0 घेतला आर, एकदा 1 घेतलाय. ओके. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 12 बघा काय. क्वेश्चन नंबर 12 आहे. इन अ सर्टन फॅक्टरी टर्निंग आउट रेझर ब्लेड्स देयर इज अ स्मॉल चान्स. चान्स म्हणजे प्रोबॅबिलिटी दिली आहे 1 upon 500 ऑफ एनी ब्लेड टू बी डिफेक्टिव्ह. द ब्लेड्स आर सप्लाइड इन पॅकेट ऑफ 10, म्हणजे एन 10 आहे, पी माहितीये, एन माहितीये, झेड काढता येईल. एन पी, एन आहे 10 आणि पी आहे 1 upon 500. एक 0 कॅन्सल. 1 upon 50 म्हणजे 0.02. विचारलंय बघा काय. युझिंग पॉइझन डिस्ट्रीब्युशन द प्रोबॅबिलिटी दॅट अ पॅकेट कंटेन 1 डिफेक्टिव्ह ब्लेड, म्हणजे आर 1 आहे. वापरा फॉर्म्युला पी ऑफ आर इज इक्वल टू ई रेस टू मायनस झेड. करेक्ट ना. झेड रेस टू आर अपॉन आर फॅक्टोरियल. करेक्ट. सो दिस विल बी युअर आन्सर. क्वेश्चन नंबर 13 बघा. 13 इज the average number of misprints per page of the book is 1.5. So Z is average, which is 1.5. The probability that the book is free from misprints म्हणजे R0, misprints नाहीतच. P of R is equal to e raised to minus Z Z raised to R upon R factorial. Calculate and get the answer. And that is the last problem of probability. इथे आपण complete statistics आणि probability करून टाकलंय. दोन महत्वाचे चॅप्टर आणि मॅक्झिमम न्यूमेरिकल्स याच्यावर येतील. ओके. पटकन हे पूर्ण करून टाकायचंय. मी याचा फोटो तुम्हाला चॅटमध्ये टाकतो.
हे सगळं सॉल्व्ह करा आणि मला फोटोचे आन्सर्स पाठवा परत, कुठले ऑप्शन्स करेक्ट आहेत ते. यूज कॅल्क्युलेटर. येस, सो आपला ऑलमोस्ट सगळा पोर्शन संपलेला आहे. करेक्ट. युनिट नंबर 5 आणि 6 चे मी ऑलरेडी व्हिडिओ लेक्चर्स अपलोड केले होते, शिकवलेलं पण आहे. त्याच्यावरती एमसीक्यूज अवेलेबल नाही आहेत, ते तुम्ही थिअरी क्वेश्चन सगळे करून ठेवा, तेच फक्त एमसीक्यूच्या फॉर्मॅटमध्ये येतील. मी आता काही एमसीक्यूचा फॉर्मॅट तुम्हाला अपलोड करतोच आहे. ओके. येस. हा यशराज. हे उरलेले एमसीक्यूज मी कुठले आन्सर्स यशराज, मला जो जो आन्सर व्हॅरी होतोय ना तो क्वेश्चन पाठवून देत जा, मी डायरेक्ट तुला आन्सर त्याचं पाठवत जाईल. हा डिजिट्सने थोडे व्हॅरी होऊ शकतात, दॅट इज ओके. ऑप्शन्स चुकणार नाहीत पण. ओके, चलो हे सॉल्व्ह करा आणि पाठवा मला. थँक्यू. We'll conclude today's session.